कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। वैभववाडी तालुक्यात आज दुपारी मुसळधार पाऊस कोसळला। तब्बल तासभर कोसळणाऱ्या पावसानं शहरात दाणादाण उडवली। पावसाचा जोर ओसरल्यानंतर जनजीवन सुरळीत झालंय। वैभववाडी तालुक्यात दुपारी 3च्या सुमारास पावसाला सुरुवात झाली। मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं तासभर झोडपून काढलं। शहरात सर्वत्र पाणीच पाणी झाले। गटार तुंबल्यानं रस्त्यावरती गुडघावर पाणी साचलं होतं। अनेक दुचाकी धडकल्या होत्या। तसंच आठवडी बाजाराच्या निमित्ताने आलेल्या फिरत्या व्यापाऱ्यांना याचा फटका बसला। अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी शिरलं, त्यांच्या मालाचं नुकसान झालं। पावसामुळे शुक शांती नदीला पूर आला। या पावसाचा परिणाम घाटमार्गावरती झाला नव्हता। दोन्ही घाटमार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।